संपूर्ण मराठवाड्यात भीषण पाणी टंचाई जाणवते. पैठण तालुक्यातील नागरिकांना हंडाभर पाण्यासाठी संघर्ष करावा लागतोय. फळबागा कशा जगवायच्या असा प्रश्न आता बळीराजा समोर पडलाय. पाणी टंचाईमुळे तालुक्यात विदारक चित्र सध्या पाहायला मिळतंय. पाणी भेटत नाही, आम्ही त्याला 1000 रुपये टँकरनं पाणी आतापर्यंत टाकलं. आता तोंडी घासा आला तर ते पाणी नाही राहिलं, पाणी भेटाना पैसेबी संपली. शासनाने काहीतरी मदत करावी. मला झाडं लावून 6 वर्षे झालीत. आमच्या भागाला 2 वर्षेपासून पाऊस नाही, नदीला पाणी नाही, कुठं तळेला पाणी नाही, कुठंच पाणी नाही. गेल्या वर्षी 50,000 पाणी टाकलं, ह्यावर्षी 2 लाख रुपये खर्च होऊन गेला. जुनी ठिबक होती, नवी ठिबक टाकली आणि आता आमची आशा सुटल्यामुळं नावीला जे आता आम्ही झाडं सोडून दिल्यात जमा आहे. आणि आम्हाला शासनाने आम्हाला काही थोडीफार मदत करावी ही आमची इच्छा आहे. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.